बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. 9 ऑगस्ट 2022 रोजी शासकीय अशांच्या चंद्रपूर येथे माननीय साहित्य जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी विकास मिना साहेब यांच्या उपस्थितीत जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आला. त्यांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजता प्रभात फेरी काढण्यात आली. हुतात्मा स्मारक येथे आमदार नितीन पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शासकीय आश्रमशाळा जनकापूर येथे प्रकल्प कार्यालय कळवत आयोजित जागतिक आदिवासी गौरव दिन व स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या निमित्ताने विद्यार्थी गुणगौरव आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम आदिवासी कलापथक तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान विकास मीना साहेब यांनी यांच्या कल्पनेतून तिरंगी फुगे इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते आकाशात सोडण्यात आले. विकास माते आदिवासी विकास प्रकल्प कळवळमध्ये आश्रम इयत्ता दहावी व बारावी प्रथम 5 पहिल्या विद्यार्थ्यांच्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. आदिवासी कला पथक यांनी आपल्या कला सादर केल्या व त्यांच्याही गुणगौरव करण्यात आला. तर प्रमुख पाहुणे म्हणून कळवणचे तहसीलदार कापसे, गट विकास अधिकारी नितीन पाटील, कृषी अधिकारी वाणी तसेच अभुना पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन शिंदे, ज्ञानदेव पवार सरपंच जनकापूर, मांगाजी पवार SMC अध्यक्ष आदी होते. शासकीय आश्रमशाळा जनकापूर येथे कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे नियोजन केल्याबद्दल मीना साहेब यांनी अधिकारी व प्रकल्प कार्यालय कळवण येथील सर्व कर्मचारी यांची परिश्रम घेतले. या दरम्यान शाळेचे अधीक्षक SK पवार यांनी उपस्थित मान्यवर विद्यार्थी यांच्यासाठी भोजनाचे नियोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SK पाटील व कोकणे सर यांनी केले व या दरम्यान आभार रघुवंशी मॅडम यांनी